कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक. मालवण येथील मच्छीमारांच्या जाळ्यात अडकलेल्या रिसोर्ट डॉल्फिनला भावेश लोणे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी जाळी फाडून जीवदान दिलं. मालवण झालझुल दांडी येथे मच्छीमार भावेश लोणे, कौशल पराडकर, सचिन प्रभू हे मासेमारीसाठी गेले असता त्यांच्या जाळ्यात समुद्री संरक्षित प्रजातीमधील रिसोर्ट डॉल्फिन आढळला. भावेश यांनी आपली जाळी तोडून या समुद्री संरक्षित प्रजातीमधील रिसोर्ट डॉल्फिनला जीवदान दिलं. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.